दीवा रेलवे प्रवासी संगठन का 9वां वार्षिक वर्धापन दिवस संपन्न। दीवा रेलवे प्रवासी संगठन के 9 वर्ष पूरे होने पर वर्धापन दिवस समारोह दीवा पूर्व के अद्वैत हॉल नियर ग्लोबल स्कूल में दिनांक 30 सितंबर 2018 को शाम 6 बजे से संपन्न हुआ। इस मौके पर ठाणे महानगर पालिका के पूर्व सभापति गोवर्धन भगत, श्री नंद कुमार देशमुख, मधु जी कोटियन, दीवा व्यापारी संगठन के अध्यक्ष चेतन पाटिल, कांग्रेस नेता मयूर भगत, भाजपा के कार्यकर्ता रोहिदास मुंडे, रोशन भगत, रविंद्र जी, तुषार पाटिल, वी.एस. कन्हैया एवं उत्तर भारतीय सामाजिक कार्यकर्ता प्रभुनाथ सिंह, गौरी शंकर पटवा, विपिन राय, जितेंद्र गुप्ता, दिनेश गुप्ता, कांति सिंह, शैलेश पंडित के साथ पत्रकार इकबाल खान मौजूद रहे। दीवा रेलवे प्रवासी संगठन के अध्यक्ष आदेश भगत ने सभी आए हुए अतिथियों को साल पुष्प देकर सम्मान किया और सभी का आभार व्यक्त किया। विनंती करतो की आपण एक स्त्री असेल, माऊली असेल, जवान मुली पुढे आपण देखील दीपक प्रज्वलित करायचं। एक स्त्रीला प्राधान्याला सुंदर असा दीपक प्रज्वलनाचा कार्यक्रम संपन्न होतोय, साजरा होतोय। या सोहळ्याच्या ज्या कार्यक्रमाचे आपण सारे मानकरी आहात, साक्षीदार आहात, सुंदर असा क्षण, सुंदर असा सोहळा आपल्या सर्वांच्या उपस्थितीने साजरा। अर्पणीय पुष्पगुच्छ भावसुमनांचे स्वागत करायचं, सन्मानपूर्वक व्यासपीठावर विनंती करतोय। नवनीत ज्येष्ठ समाज सुधारक त्या ठिकाणी सन्मान होतोय, आदर होतो तरी स्वीकारायचा सुंदर असा क्षण। फोटोग्राफर सुंदर असा फोटो घ्यायचे, स्वागत करायचे। जिवाळ्याची इच्छा निवागावचे पोलीस पाटील सन्माननीय प्रशांतजी, रेल्वे सीसी सुंदर असा क्षण या ठिकाणी साजरा होतोय। बिनधास्तपणे कार्यक्रम करत असतो आणि दिवा नगरात आपल्या कार्यक्रमाला उपस्थित राहतात महेंद्रजी पांडे, क्राईम ते 9 वर्ष दिव्यातील रेल्वे प्रवाशांसाठी आपली संघटना प्रशासनाकडे सतत पाठपुरावा करत होती आणि ही सर्व यशस्वी वाटचाल या माझ्या समोर बसलेले सर्व माझे मित्रवर्ग आणि व्यासपीठावर उपस्थित आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी मुंबई रेल्वे प्रवासी संघटनेचे अध्यक्ष मधुजी कोटियन, ते नुकतेच त्यांची ZRCC वर नियुक्ती झालेली आहे। तसेच नंदकुमारजी देशमुख, ठाणे रेल्वे प्रवासी संघटनेचे अध्यक्ष, आमचे नेहमीच आदर्श राहिलेले असे ठाणे महानगरपालिकेचे माजी स्थायी समिती सभापती गोवर्धनजी भगत, दिव्यातील व्यापाऱ्यांचं नेतृत्व करत असलेले व्यापारी संघटनेचे अध्यक्ष चेतनजी पाटील, भारतीय जनता पार्टी दिवा शहर विभागाचे सरचिटणीस रोहिदासजी मुंडे, काँग्रेसचे ठाणे युवा ब्लॉक अध्यक्ष माझे बंधू मयूर भगत, सकल मराठा संघाचे दिवा शहराचे अध्यक्ष आणि आमचे मित्र रवींद्रजी उतेकर, खेड तालुका संघाचे सचिव निलेश पाटणे, निलेश पाटील, तसेच आमच्या या दिवा विभागाचे दिवा गावाचे
पोलीस पाटील प्रशांत उत्तम पाटील, माझे सहकारी भारतीय जनता पार्टीचे वॉर्ड अध्यक्ष रोशनजी भगत, तसेच पाटील बाबा प्रतिष्ठानचे अध्यक्ष आणि ह्या विभागातील एक सामाजिक कार्यकर्ते नवनीतजी पाटील आणि माझ्यासमोर व्यासपीठासमोर उपस्थित सर्व सन्माननीय माझे मित्रवर्ग, याच्यामध्ये माझे सहकारी सुद्धा मला भरपूर दिसत आहेत, काही पत्रकार मित्र आहेत, या सगळेजण आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित राहिलात त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो. 2009 साली या प्रवासी संघटनेची मुहूर्तमेढ या दिवा विभागात खऱ्या अर्थाने रोवली गेली. मी अगदी कॉलेज करत होतो. कॉलेजला जात असताना दिवा ते ठाणे हा नेहमीच माझा एक प्रवास होता आणि सामाजिक कार्याची आवड असल्यामुळे मला असं वाटत होतं की मी ज्या मार्गाने प्रवास करतोय, ज्या ट्रेनने प्रवास करतोय, ते दैनंदिन मला प्रवासादरम्यान बाबा प्रवाशांच्या अडचणी, स्वतः मला काय अडचण होते, प्रवाशांना काय अडचण होते, या सगळ्या प्रवाशांच्या समस्या मला रोजच्याच झाल्या होत्या. आणि मग यासाठी काय करावं की आपल्याला पुढे या समस्यांसाठी भांडता येईल का, म्हणून मला ठरवलं की आपणही आपल्या प्रवाशांसाठी, स्वतःसाठी, आमच्या दिव्यांतील प्रवाशांसाठी काहीतरी एक अशी संस्था काढावी की जेणेकरून माझ्या दिव्यांतील प्रवाशांचा प्रवास सुखकर होईल. काम करतात आणि कशा प्रकारे त्यांनी प्रवाशांच्या समस्या सोडवल्यात हे ऐकण्यासाठी जरूर जावं. म्हणून मी अतुल राणे आणि आमच्या आणखी 2-3 सहकारी आम्ही त्या कल्याणला गेलो. तेव्हा मधुजी होते, मधुजी बरोबर ना, मधुजी होते आणि माझे मित्र होते. म्हणजे मी अगदी नव्याने सर्वांशी परिचित झालो. अनिकेत घमेंडी होते, नंदकुमारजी होते, बरेच सारे मित्र होते. प्राप्त होतं की त्यांच्या मार्गदर्शनानुसारच ही संघटना स्थापन झाली. प्रवासी संघटनेच्यामुळे झालं असं नाही, परंतु त्याच्यात जमीन-आसमानाचा फरक झाला. सुरुवातीला छोट्या छोट्या समस्या होत्या, अगदी स्टेशनला फेरीवाले बसतात ही मोठी समस्या, म्हणजे अशा छोट्या छोट्या समस्या होत्या. स्टेशनला पाण्याची सोय नव्हती, कॅन्टीनची सोय होती पण ती चुकीच्या जागी होती, पुढे प्लॅटफॉर्मला शेड नव्हतं, बऱ्याचशा सोयी नव्हत्या प्लॅटफॉर्मला. म्हणजे करायचं काय, तर अशा पद्धतीने मंत्रीच्या असेल त्यांच्या मार्गदर्शनानुसार आम्ही सुरुवात केली की ह्या ब्रिजसाठी आपण भांडायचं, या ब्रिज सुरुवातीला झालं पाहिजे. बरेचसे अपघात होतात ते थांबले पाहिजेत. म्हणून मधुजींकडे गेलो आम्ही, बराचसा DRM असतील, मध्य रेल्वेचे विभागीय व्यवस्था यांच्याकडे पाठपुरावा केला आणि ठरवलं की नाही मामा दिवा स्थानकात उपोषणला बसायचं. मग आम्ही दिवा स्थानकात 1 दिवसीय लाक्षणिक उपोषणाला बसलो, प्लॅटफॉर्मवर बसलो. आम्ही प्लॅटफॉर्मवर मधुजी असतील, आमचे मनोहर शेलार असतील, नंदकुमार देशमुख असतील, आमची पूर्ण टीम होती महासंघाची आणि आमचे दिव्यांचे सहकारी. आम्ही सर्वजण स्टेशनला उपोषणाला बसलो. मधुजी सारखं नेतृत्व आमच्या पाठीशी होतं म्हणून आम्हाला घाबरायला काही हे नव्हतं, कारण मधुजी रेल्वेचे गाड्या अभ्यासक आहे, त्यांच्या प्रशासनावर बराचसा वचक आहे. त्याच्यामुळे आम्ही प्लॅटफॉर्मला बसलो आणि तासाभरातच रेल्वेचे अधिकारी दिवा स्थानकात धडकले आणि त्यांनी सांगितलं की नाही, आम्ही या बिलासाठी आणखी 50 लाखाची तरतूद केली आहे, तुमचा ब्रिज होतोय. आणि एक 10 ते 15 दिवसात त्या ब्रिजला सुरुवात झाली. हा होता एक प्रसंग जिथे आम्हाला खऱ्या अर्थाने प्रवाशांसाठी रस्त्यावर नाही प्लॅटफॉर्मवर उतरावं लागलं. अशा बऱ्याचशा छोट्या मोठ्या समस्या होत्या, त्याच्यात पुन्हा आम्ही तशाच पद्धतीने सक्रिय झालो. बघता बघता संघटना देखील वाढत गेली. जसं दिवा स्टेशनचं रुग्ण बदलत होतं तसंच आमच्या प्रवासी संघटनेची टीम बदलत गेली. आणि मला सांगायला आनंद होतो की खऱ्या अर्थाने म्हणजे मी गेली 7 ते 8 वर्ष काम करत होतो. 7 ते 8 वर्ष आम्ही मोजके 3-4 सहकारी घेऊन आम्ही काम करत होतो. प्रसाद असेल, प्रदीप असेल, अतुल राणे असतील आमचे, आम्ही मोजके 3-4 जण कार्यरत होतो. दिवा रेल्वे प्रवासी संघटना चालू केलेली आहे. मला खूप आनंद वाटतोय कारण आम्ही सुद्धा याच्या आधी एक दिवा रेल्वे वॉल कमिटी चालू केली होती की तेव्हा लोकसंख्या फार कमी होती. त्याच्यामध्ये काय आम्ही नेहमी काही ना मागणी करतो, दिव्याला कोकण रेल्वे चालू होणार आहे, त्यांना वेटिंग रूम पाहिजे, टॉयलेट नव्हता तिथं, टॉयलेटसाठी मागणी केली, टॉयलेट बनवून घेतलं आम्ही तिथे. टॉयलेट बनवलं पाणी नव्हतं तिथे, तर बोरिंग मारून घेतलं तिथे आम्ही.
तिकीट विंडो नव्हती तर 100 खर्चाने आम्ही तिकीट विंडो बनवली तिथे. तिसरी विंडो आता सगळे आपल्या गावाला जे आहेत मंडळी त्यांना माहिती असेल तर तिसरी विंडो जी ओपन केली ती आम्ही 100 खर्चाने केली होती. तसं रेल्वेच्या मध्ये काय फेरीवाले बसायचे त्यांना आम्ही पर्याय जागा म्हणून आम्ही त्यांना उपलब्ध करून दिली. नाकामध्ये खड्डे पडले गाडी आमची अडकायची तर आम्ही रेल्वेकडे नेहमी आम्ही मागणी करतो तर तुम्ही खड्डे बुजवा पण ते सेंटरचे 1-2 नंबर लावण्याचा आमचा संबंध नाही 3-4 नंबर आमचा संबंध नाही ते पनवेल गाडी सांगते आमचा संबंध नाही प्लस ते पॅसेंजर गाडी आमचा संबंध नाही आणि काम झाला गेला प्रत्येक जण आळसाला करायचा. एक दिवस आम्ही जबरदस्ती तिथे डांबरीकरण काही जवळ ते करून दिलं नाही. आम्ही सिमेंट म्हणजे रेल्वेच्या अधिकाऱ्यांना सांगून तिकडच्या पोलीस प्रशासन घेऊन आम्ही तिकडे सिमेंट कॉन्क्रीट करून घेतलं होतं. ते पण स्वखर्चाने केलं होतं कारण रेल्वेकडून काही होत नव्हतं त्या टायमाला. आम्ही मागणी करत राहायचो का आम्हाला हे पाहिजे ते पाहिजे ते पाहिजे पण काहीच नव्हतं. तर आता मला खूप आनंद वाटतोय का आज आदित्यजी सारख्या एक चांगल्या नेतृत्व आणि त्यांचे सगळे वरिष्ठ हे पाहुणे आलेले आहेत आणि त्यांच्या मदतीने आज दिव्याचा एक चांगला ॲपॉइंट होतोय आणि तिथे उपस्थित सर्व मान्यवर भाऊ प्रशांतजी नवनीत रोशन वर्तेकर भाऊ मयूर रोहिदास मुंडेजी आणि आले पाहुणे आदिलजी आज हे सर्व कार्यक्रम मंडळी मला मी त्या टायमाला एक असं वाटत मी एकटा काम करतोय मला जोडीदार नसतं कोणतरी आज चांगलं काम होतोय आणि कोणीच नाही. मी नेहमी बोलत या काम करायला पण काम करायला पण तयार नसेल. आज मला असं वाटतं यानं करू दे आपण यांच्या मागे उभं राहू. राजा छत्रपती शिवाजी महाराज आणि भारतीय संघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना प्रथम वंदन करतो. तसेच व्यासपीठावर कोटियान सर यांचे आताच योगदान झालेले आहे. थोड्या दिवसापूर्वी नंदकुमार देशमुख साहेब व्यापारी संघटनेचे अध्यक्ष तसेच वेळोवेळी मला मार्गदर्शन करतात असे आमचे पाटील दादा. जरी तुमचे संघटनेचे रेल्वे प्रवासी संघटनेचे अध्यक्ष असले तरी ते प्रथम माझ्या पक्षाचे माझे अध्यक्ष आहेत. ते मगाशी बोलता म्हणाले की माझी ओळख रेल्वे प्रवासी संघटनेने जास्त दिली पण आमचे जे अध्यक्ष आहेत ते तुमचे अध्यक्ष असले तरी आमच्या पक्षाचे ते अध्यक्ष आहेत.